तुमच्यासाठी सकाळच्या वेळेच्या नाश्त्याचा वेगळा प्रकार असा शेवयाचा उपमा घेऊन आलेली आहे. पटकीने होणार आहे हा, तर त्याची आपण रेसिपी बघूया. वेलकम टू आजीज किचन. तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. तुमचे काहीही सजेशन्स असतील तर खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्ही आम्हाला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता. चला तर आता आपण बघूया शेवयाचा उपमा. त्यासाठी लागणारं साहित्य: शेवया 1 कप घेतलेली आहे ही. त्याच्यामध्ये मटार, गाजराचे तुकडे, मटार जरा वाफळून घेतलेलं आहे, मटार आणि गाजर, कोथिंबीर, 2 ते 3 मिरच्या भुगा करून घेतलेला आहे, लसूण पाकळ्या, अर्धा टॅमॅटो, 1 कांदा, कढीपत्ता. आता चला तुम्हाला मी दाखवतो. कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यात अगदी 1 चमचा असं तेल सगळीकडनं टाकायचं. त्यामध्ये आपल्याला ह्या शेवया, थोड्या ह्या पांढऱ्या शेवया बाजारात पण मिळतात, ह्या वेगळ्या आहे, एकदम बारीक नाही आहे आणि जाडही नाही आहे. तर ह्या आपल्याला शेवया बाजारामध्ये मिळतात, ह्या आणायच्या आणि थोड्याशा अशा गुलाबी रंगावर करून घ्यायच्या. तर ही आपली झाली शेवई भाजून काढून घ्यायची. त्याच कढईमध्ये फोडणी घालायची. आपल्याला तेल घालायचं, आपल्याला पाहिजे तेवढं तेल घालायचं, कांदा परतेपर्यंत. बस तेवढं घाल. मोहरी, थोडंसं जिरं, हिंग, लसूण जरा जास्त घालायचं, कढीपत्ता, मिरची. लसूण हा जरा चांगला परतून द्यायचा, म्हणजे चांगला वास येतो. आणि कांदा, कांदा जरा गुलाबी रंगावर करायचा आहे आपल्याला. झालाय, होतच आलाय. त्याच्यामध्ये टमॅटो टाकायचा, वाटाणा आणि गाजर ते टाकायचं. वाफलून घेतलं नाही तरी चालतं, वाफलून घेतलं तर आणि चांगलं होतं. थोडीशी हळद, हे 1.5 कप पाणी घेतलेलं आहे मापाने, ते याच्यामध्ये टाकायचं. मीठ, चवीप्रमाणे मीठ टाका. थोडीशी साखर टाकायची. त्याला उकळी येऊन द्यायची ह्या पाण्याला. जरा झाकण ठेवायचं. आपण हे पाण्याला उकळी आलेली आहे चांगली, त्या उकळीमध्ये ह्या शेवया टाकायच्या. सकाळी नाश्त्याला सुद्धा हे उपीट चालू शकतं, छानच लागतं. म्हणजे त्याच्यावर परत आपण थोडे 2-3 मिनटं झाकण ठेवायचं, म्हणजे सगळं शेवया पाणी पिऊन घेते. आता आपण बघूया, झाले आपले 5 मिनटं. झालंय, पाणी सगळं पिऊन घेतलंय. गॅस बारीक करायचा. अजून जरा कोरडं व्हायला पाहिजे, थोडं पाणी आहे.
थोडीशी कोथिंबीर टाकायची, लिंबू असलं तर लिंबू पिळायचं. थोडा ओलच ठेवायचा म्हणजे बरा पडतो खायला. हा झालाय आपला तयार शेवयाचा उपमा. करून बघा, खाऊन बघा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. हा आपला आता शेवयाचा उपमा तयार झाला.